आपल्याला एक गॅस लागेल, भांडे लागतील आहे, हे ड्रायफ्रूट जे आपण फिल करणार आहोत ते, बटर लागणार आहे, नंतर आपण मोल्ड्स घेणार आहोत आणि गिफ्ट रॅपिंग कात्री आणि हे गिफ्ट पॅक। आणि सगळ्यात मेन म्हणजे याच्यामध्ये 3 गोष्टी लागतात, ज्या की आहे डार्क कंपाऊंड, मिल्क कंपाऊंड आणि व्हाईट कंपाऊंड। हेच आहे ते गॅसवर ठेवून आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा गॅस ऑन करायचा आहे आणि ऑन करून त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे। सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी आपल्याला भरपूर नाही घालायचं, याच्यामध्ये फक्त अर्धा भांडं पाणी घालायचं आहे आणि जसं ते उकळत आलं, उकळल्यानंतर आपल्याला त्याच्यावर काय करायचं आहे, आपल्याला आपलं भांडं ठेवायचं। सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवायची याच्यामध्ये आपल्याला की आपलं भांडं हे कोरडं असलं पाहिजे, असं ओले असलेले चालत नाही, कारण की काय होतं त्याने चॉकलेट खराब होऊन जातं। असं भांडं घ्यायचं की छोट्या भांड्यावरती मोठं भांडं आलं पाहिजे। त्यामध्ये व्हाईट कंपाऊंड घेतलेलं आहे आणि हे मिल्क कंपाऊंड घेतलेलं आहे, दोन्ही आता वितळायला सुरुवात झालेली आहे आणि ते मिक्सही होऊन राहिलेलं आहे। याला थोडा वेळ लागतो मिक्स व्हायला, तोपर्यंत आपण बटर वगैरे काढून घेऊया। तर चॉकलेटला अदनमधनं असं आपल्याला थोड्या वेळाने हलवत राहायचं आहे आणि ते एकदा वितळत आलं की मग त्याच्यानंतर आपण त्याला खाली उतरवून घेणार आहोत। आपलं चॉकलेट जवळपास वितळलं आहे, शेवटचे थोडे गडे राहायला लागले की आपण त्याला खाली उतरवून घ्यायचं, कारण की ते त्याच्या हीटने आपोआप वितळून जातात आणि मग आपलं चॉकलेट खाली लागत नाही आणि चांगलं होतं। आता मी याला खाली उतरवून घेते, खाली उतरवून घेतलेलं आहे आणि आता याला मी मिक्स करते आहे। याला खूप वेळ घोटावं लागतं जोपर्यंत हे रूम टेम्परेचरला सेट नाही होत। जर आपण ते रूम टेम्परेचरला सेट न होता मोल्ड्समध्ये टाकलं तर ते तेवढं चांगलं होणार नाही आणि सेट होणार नाही, त्याच्यामध्ये गॅप्स येतील। त्याच्यासाठी आपल्याला याला रूम टेम्परेचरलाही आणावं लागतं आणि याला फेटल्यामुळे काय होतं की याच्यामध्ये जे गडे दिसतात ना आपल्याला बारीक बारीक, ते सगळे निघून जातील त्याच्यामधले। ठीक आहे, असं ढवळावं लागतं आणि ढवळता याच्यातले जे गडे आहे ते सगळे आता विरघळून राहिले आणि याला एक प्रकारची शाईन यायला सुरुवात झाली आहे। तर आपण याला अजून चांगली शाईन येण्यासाठी आपण याच्यामध्ये काय करतो आहे, बटर टाकतो। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असल्यास टाका, अदरवाईज नका टाकू, काही प्रॉब्लेम नाही, पण हे गरम असतानाच टाकलं तर जास्त चांगलं विरघळतं आणि त्याला छान शायनिंग येते, म्हणून मी बटर टाकते। पुष्कळ लोक बटर टाकत नाहीत त्याच्यामध्ये। आता आपण तोपर्यंत ते थंड होते, पहा त्याच्यातले गडे जवळपास सगळे विरघळले आहे। आता हे थंड होत आहे तोपर्यंत आपण काय करायचं, याला असं सोडायचं नाहीये, आपल्याला त्याला ढवळत राहायचं मधनं। तर आपण तोपर्यंत इथे मोल्ड्सची तयारी करून घेऊ। हे पाही इथे असे मोल्ड्स आहे, हे रबराचे मोल्ड्स असतात आणि हे वरती खालती असे होतात, हे पाशी। तर आपल्याला ते काढायला सोपे जातात। असे पण एक प्रकारचे राहतात आणि दुसरे म्हणजे असे कडकवाले पण राहतात। तर आपल्याला हे असं करून काढावं लागतं, पण हे काय होतं काही वेळेला त्याच्यामध्ये चिपकून राहतात, तर ते चिपकून न राहण्यासाठी म्हणून शक्यतो रबरी वापरायला पाहिजे। तर आपण याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत आता, तर त्याच्यामध्ये हे असे ड्रायफ्रुट्स टाकणार आहोत वेगवेगळ्या प्रकारचे। जसं मी हे किसमिस टाकले, तुम्ही रोस्ट करूनही घेऊ शकता तुम्हाला वाटलं तर। नंतर हा काजू आहे, काजू टाकला, तुम्ही पहिलेही चॉकलेट्स भरू शकता तुम्हाला वाटत असल्यास। त्याच्यानंतर हे पिस्ता टाकला आणि हे बदाम टाकला। ठीक आहे, तुम्हाला असं वाटत असेल की काजू जरा मोठे होत आहेत किंवा काही वस्तू मोठ्या होत आहेत, तर तुम्ही त्याचे असे तुकडे करून सुद्धा त्याच्यामध्ये घालू शकता। हे सगळे आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवलेले। याला तुम्ही रोस्ट करूनही घेऊ शकता किंवा डायरेक्टही टाकू शकता। रोस्ट करून घेतल्यास त्याची टेस्ट अजून चांगली होते। आता आपलं चॉकलेट पहा चांगलं झालेलं आहे, घट्टही झालेलं आहे। आता आपण याच्यात हे बटर विरघळून घेऊया छान आणि मग त्याच्यानंतर आपण मोल्ड्समध्ये टाकायची तयारी करूया। आता मी बटरला छान विरघळून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आता आपण अशी एक पाइपिंग बॅग घेणार आहोत, ग्लासला लावणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपलं हे चॉकलेट टाकणार आहोत। चमच्याने चॉकलेट टाकायचं आहे, त्याच्याने काय होणार आहे की आपलं जे चॉकलेट आहे ते व्यवस्थित त्याच्या आतमध्ये जाणार आहे आणि मग आपल्याला ज्या वेळेस चॉकलेट भरायचं आहे त्यावेळेस सोपं जातं। आपण चमच्याने भरू शकतो, जर तुमच्याजवळ पाइपिंग बॅग नसेल त्यावेळेला आपण चमच्याने सुद्धा भरू शकतो। त्याच्यामध्ये खूप नाही भरायचं आहे, एवढं सफिशियंट आहे। तर आपण याच्यामध्ये पुढचं जे चॉकलेट आहे ते राहू देणार आहोत। ठीक आहे, हे पहा असं आपण पाइपिंग बॅग तयार करून घेणार आहोत। त्याच्यामागे तुम्ही थ्रेड लावा
किंवा धागा बांधा किंवा मग तुम्ही रबर लावा. तर असं आपण पायपिंग बॅग आपली तयार करून घेतली आहे. आता आपण याला कट करून मोल्ड्स मध्ये टाकणार आहोत. हे आपलं मोल्ड आहे आणि हे चॉकलेट आहे. मोल्ड्स मध्ये चॉकलेट भरणार आहोत. मस्त क्रीम युक्त आहे आणि आपण याच्यामध्ये हे थोडं थोडं भरणार आहोत. आपण सगळे ड्रायफ्रुट्स कव्हर केलेले आहे आणि आता आपण हे शेवटचे जे टाकणार आहोत त्याच्यामध्ये आपण काहीच न टाकता सुद्धा करणार आहोत. ते पण खूप सुंदर लागतात. काय मोल्ड्स मध्ये चॉकलेट भरून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, याला जसं टॅप टॅप करायचं. त्याच्याने काय होतं की पहिले चॉकलेट पूर्ण सेट होऊन जातं. त्याच्यामध्ये एअर बबल्स पण तयार नाही होणार आणि त्याच्यामुळे छान ते आपले चॉकलेट्स व्यवस्थित शेप घेतील. नाही तर मग त्याच्यामध्ये बबल्स दिसत राहतात. पॅपिंग बॅग मधनं भरल्यामुळे काय होतं की आपलं जास्त मेस नाही झालेली. तर जे बाहेर आलेलं जे चॉकलेट आहे ते आपण रिमूव्ह करून घेऊया. एक्स्ट्रा जे चॉकलेट आहे त्याच्यातलं ते आपण रिमूव्ह करून घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित एकदा परत टॅप करून फ्रीजमध्ये 10 मिनिटासाठी ठेवणार आहोत. पहा आता आपले फ्रीजरमधनं चॉकलेट्स काढून झालेले आहे आणि आपण एक ताटली घेणार आहोत. रबर असल्यामुळे काय होतं की हे काढायला सोपे जातात. मी त्याला फिक्स केलेला आहे. आपण त्याला 10 मिनिटं सेट करणं जरुरी आहे. आता याला काय करायचं, नुसतं खालनं ढकलायचं आहे. ढकलल्यामुळे ते बाहेर निघून येतं. पहा आपलं चॉकलेट रेडी आहे. ठीक आहे, किती सुंदर शेप आलेला आहे. आणि आता आपल्याला याला काय करायचं, रॅप करायचं आहे. चॉकलेट रॅप करताना त्याचा जो शेप आहे, जसं शिंपल्याचा हा शेप आहे, त्याला आपण उलट्या साईडने ठेवणार आहोत आणि मग चारी बाजूंनी याला असं आपण करून व्यवस्थित आपल्याला काय करायचं आहे, त्याला थ्रेड लावायचं आहे. पहा याचा शेप आपल्याला दिसतो आहे. ठीक आहे, ज्या लाइनिंग्स वगैरे आहेत त्या सगळ्या छान दिसल्या पाहिजे. आणि त्याला आपण हा जो थ्रेड आहे, हा असं थ्रेड बाजारात भेटतो, तो आपल्याला त्याला रॅप करायचा आहे. पहा हे असं आपलं चॉकलेट रॅप करून झालेलं आहे. आणि याला आपण बिना थ्रेडचं पण वापरू शकतो. त्यासाठी आपल्याला ही अल्युमिनियम फॉइलवाले जे कागद असतात ते आपण वापरू शकतो. हे पण चॉकलेट रॅपिंग आहे आणि ते पण चॉकलेट रॅपिंग्सच असतात. तर याचे आपण चॉकलेट रॅपिंग्स असे करून आपण याला वेगवेगळ्या गिफ्ट्समध्ये करू शकतो. जसं मी तुम्हाला दाखवते आता. पहा हे मी शर्टासारखं तयार केलेलं आहे. हे गिफ्ट रॅपिंग तयार केलेलं आहे. हे मी झाड तयार केलेलं आहे. झाडाच्या बाजूला ही बास्केट आहे आणि त्याच्यानंतर हे काही अशी बॅग आहे. आपलं बुके आहे. ठीक आहे, तर असं तुम्ही वेगळ्या गोष्टी पण त्याच्यामध्ये अटॅच करू शकता. जरुरी नाही आहे की तुम्ही चॉकलेटच नुसते लावले पाहिजे. असं वेगवेगळे सुंदर डिझाईन्स बनवलं की कस्टमर्स अट्रॅक्ट होतात त्याच्याकडे आणि पटकन आपली वस्तू विकत घेतात. रॅबिट्स आणि फ्लावर्स ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये आपण नटाचा शेप दिलेला आहे, जसं की लग्नामध्ये वगैरे नवऱ्या मुलाला तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे आपण चॉकलेट्स बनवले आहे.